नमस्कार मित्रहो. आपल्या पुन्हा एकदा शनिवारच्या नेहमीच्या गप्पा गोष्टी बोलण्याबद्दल आपण आमच्या बरोबर आहात त्याबद्दल आपले मी आभार मानतो आणि सगळ्यांचं स्वागत करतो. आपला आजचा शो आपण मी थोडासा मागच्या आठवड्यात जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही थोडासा वेगळा केलेला आहे. डॉक्टर कोरोना हा शो आता त्याच्या कोरोना काळाच्या बद्दल आपण बराच वेळ जवळपास 97 एपिसोड केले. त्यामुळे हा 98 आजचा एपिसोड जो आहे तो आपण माझा डॉक्टर या कार्यक्रमाच्या सुरुवात आजपासून करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण कोरोनाबद्दल काही फार बोलणार नाही आहोत. अर्थात काही मुख्य असे अपडेट्स असतील ते आपण देऊच नक्की. परंतु आपण वेगळ्या वेगळ्या विषयांवर बोलणार आहोत या माझ्या डॉक्टर या शोमध्ये. आणि नेहमीप्रमाणेच माझ्याबरोबर प्रोफेसर साहेब आहेत. आणि आजचं जे टॉपिक आपण निवडलं आहे ते मागच्या वेळेस आपण बऱ्याच प्रेक्षकांनी आम्हाला आवर्जून सांगितलं की वुमन्स डे येतो आहे. त्यामुळे महिलांच्या बद्दल किंवा महिलांच्या आरोग्याबद्दल तुम्ही हा शो घ्या, एपिसोड घ्या. त्यामुळे ह्या शोचं पूर्ण जे स्वरूप आहे ते विमेन्स हेल्थ इज गोइंग टू बी द मेन टॉपिक ऑफ द डे. आणि अजून एक ह्याच्यामध्ये थोडा असा बदल केलाय की हा शो आता हिंदी, आपलं मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषांचं थोडंसं मिश्रण राहील. प्रामुख्याने आपण मराठीतच बोलू, परंतु जिकडे जिकडे आपल्याला असं वाटेल की इंग्लिश शब्दांचा प्रयोग किंवा इंग्लिश वाक्यांचा प्रयोग करायची गरज आहे तिकडे आपण इंग्लिश प्रयोग पण करू. आणि ह्याचबरोबर मी दुसरं म्हणजे की हा आठवडा येत्या दिवसामध्ये जागतिक स्थूलता दिवस म्हणजे वर्ल्ड ओबेसिटी डे पण येतोय. त्यामुळे आपले प्रोफेसर साहेब त्याचे एक्सपर्ट आहेत. त्यामुळे मी आता प्रोफेसर साहेबांना हँडओव्हर करतो आणि प्रोफेसर साहेबांनी नंतर मग आपल्या प्रमुख पाहुण्या जे आहेत त्यांना इंट्रोड्यूस करावं आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी. प्रोफेसर साहेब. धन्यवाद डॉक्टर राहुल पंडित. पहिलं म्हणजे मी सगळ्यांची दिलगिरी मागतो की मागच्या आठवड्यात आपले डॉक्टर राहुल पंडित ऑस्ट्रेलियाहून आले आणि मी त्या शोला जॉईन नाही करू शकतो. हा आपला 98वा शो आहे आणि माझा डॉक्टर म्हणून आपण त्याचं नाव घेणार आहोत आता. पहिला प्रथम म्हणजे 1MDचे डॉक्टर अनिरुद्ध सापत्नेकर यांचा मी धन्यवाद मानतो. त्याला मी डॉक्टरची पदवी ऑलरेडी देऊन टाकलेली आहे. त्याच्यानंतर राहुलजीचे खूप धन्यवाद म्हणतो, कारण राहुल सातत्याने आपण कोरोना काळात खूप काम करत गेलेले आहेत आणि आता त्यांची एक मनोकामना आहे की आपण जास्तीत जास्ती आरोग्य रिलेटेड जे इन्फॉर्मेशन असते ती करेक्ट इन्फॉर्मेशन वेगवेगळ्या एक्सपर्ट्स असतात ज्या डोमेन्समध्ये असतात त्याच्यात देणार आहोत. ह्या काल आपला जागतिक ओबेसिटी डे होता, वर्ल्ड ओबेसिटी डे, आणि त्याच्यामध्ये जागतिक स्थूलपणावर अवेअरनेस करण्यासाठी आपण परत एकदा भेटणार आहोत नंतर. पण आजच्या ज्या प्रमुख पाहुण्या आहेत आपल्या त्या नंदिताताई पालशेटकर आहेत. आपण सगळ्यांना त्यांना स्वागत आहे. नंदिताई, डॉक्टर नंदिता पालशेटकर ह्या जगप्रसिद्ध महिला आरोग्य तज्ज्ञ आहेत. त्याचबरोबर IVF आणि इन्फर्टिलिटी स्पेशलिस्ट आहेत. त्या माझ्या सिनियर आहेत. त्यांनी मला शिकवलेलं आहे, माझे कान पकडलेले आहेत. डिलिव्हरीज करताना जे हॉस्पिटलमध्ये त्यांनी मला शिकवलेलं आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे त्या माझ्या शिक्षिकाही होत्या, पण त्यांनी खूप शिखरं गाठलेली आहेत. त्यांनी इनफर्टिलिटी आणि इन विट्रो फर्टिलायझेशन आणि टेस्ट ट्यूब बेबीजपासून अगदी लेटेस्ट ज्याला आपण म्हणतो आर्टिफिशियल रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये त्यांनी खूप संशोधन पण केलेलं आहे, क्लिनिकल वर्क पण केलेलं आहे. आणि आत्ता मी आणि राहुल पुण्यात आहोत आणि नंदिताताई आम्ही त्यांना पहिलं त्यांचं अभिनंदन करतो, कारण जी इंडियन सोसायटी फॉर असिस्टेड रिप्रोडक्शन ज्याला म्हणतो आपण त्याच्या त्या आता अध्यक्ष आहेत. आणि 2 वर्षापूर्वी त्या जगातली एक सगळ्यात मोठी गायनाकोलॉजी अँड ऑब्स्टेट्रिक्सची जी सोसायटी आहे भारतातली, ज्याला आपण फेडरेशन ऑफ ऑब्स्टेट्रिक्स आणि गायनाकोलॉजी म्हणतो, फॉक्सी, त्यांच्याही त्या अध्यक्ष आहेत. त्या कार्यरत आहेत. स्वतःचं त्यांचं IVF ब्लूम सेंटर आहे, लीलावती हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत आणि कित्येक चेन्समध्ये आहेत. आणि त्या जगात सगळीकडून त्यांच्याकडे पेशंट होतात. म्हणजे मी त्यांचे कित्येक रुग्ण असे पाहतो की अमेरिकेवरून, UK वरून, आत्ताच अगदी कोरोना काळामध्ये पण त्या UK ला जाऊन तिकडेच्या रुग्णांना ट्रीटमेंट करायला त्या मुंबईला घेऊन यायच्या. तर त्यांनी खूप ह्याच्यामध्ये संशोधन, क्लिनिकल केअर आणि एज्युकेशन ह्या तिन्ही पातळ्यांवर त्यांनी खूप काम केलेलं आहे. त्यांचा माझा जास्ती जवळीक आला जेव्हा इंडियन थायरॉइड सोसायटीचा मी सेक्रेटरी होतो आणि त्यावेळेला त्या अध्यक्ष होत्या फॉक्सीच्या, आणि तेव्हा आम्ही प्रेग्नन्सी आणि थायरॉइडच्या गाईडलाईन्स काढल्या होत्या.
तर त्यांनी अशा खूप शोध निबंध लिहिलेले आहेत आणि त्या खूप फेमस आणि पॉप्युलर डॉक्टर आहेत. म्हणजे सगळ्या महिलांना त्याच डॉक्टर आहेत. आम्हाला आमच्या नंदिता ताईच आहेत. मी कित्येक वेळा सांगतो, की दुसरे डॉक्टर आहेत त्यांना जाऊन बघा. त्यामुळे आम्ही मॅडमसाठी थांबणार. आज मॅडम दिल्लीला आहेत. मला सकाळी मला पेशंटनी सांगितलं, की आज मॅडम दिल्लीला आहेत. पुढच्या आठवड्यात मॅडम येऊन जाईल. तर त्या खूप पॉप्युलर डॉक्टर आहेत. तर नंदिता ताई पहिलं म्हणजे तुम्हाला दोघांच्या शोवर येण्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो. आणि हा जागतिक महिला दिवस पुढच्या आठवड्यात आहे आणि हा जागतिक महिना आहे महिलांसाठी. तर जेंडर डिस्पॅरिटी खूप आहे पूर्ण जगामध्ये आणि भारतामध्ये तरी ती आता कमी होत चाललेली आहे. पण जेव्हा आपण महिलांचं आरोग्य पाहतो, तेव्हा मला सगळ्यात प्रथम जो प्रॉब्लेम आढळतो, तो म्हणजे शरीरातला जो रक्त म्हणजे हिमोग्लोबिन ते कमी असतं, ॲनिमिया ज्याला आपण म्हणतो. आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्ती हानी होते महिलांची. तर त्याच्याबद्दल थोडंसं आपल्या प्रेक्षकांना आपण मनोगत सांगावं. कारण जगभर आपण पाहिलेलं आहे, की खूप लोकांना असं साधं वाटतं ते, की रक्ताचं हिमोग्लोबिन कमी झालंय, काही नाही आयर्नच्या गोळ्या खा आणि बऱ्या व्हाल. पण स्त्रियांवरती याचा खूप मोठा परिणाम होतो. आणि त्याच्यानंतर तुमचं थोडं मनोगत सांगा, की महिलांच्या ज्या कॉमन प्रॉब्लेम्स असतात त्याच्यावर आता मी चर्चा करणार आहोत. आपण प्रेक्षकांचेही प्रश्न घेणार. राहुलजी तुम्हाला प्रश्न विचारतील. पण ह्याच्यावर थोडंसं एक विश्लेषण सांगा, की एनिमिया आणि वुमन तर ह्याच्याबद्दल थोडंसं आज आपण थोडंसं इंग्लिश म्हणजे इंग्रजी आणि मराठी असं एक मिश्रण वापरणार आहोत. आपल्या प्रेक्षकांना दोन्ही प्रकारचे प्रेक्षक आहेत. तर त्याच्यासाठी थोडंसं एक आम्हाला मनोगत सांगा, की एनिमिया आणि वुमन ह्याच्याबद्दल थोडंसं एक मनोगत सांगा. नंदिता ताई. जरूर, जरूर. डॉक्टर शशांक जोशी माझे स्टुडंट असले तरी इतके ब्रिलियंट होते, की मला कधी-कधी वाटायचं मला आता हे शिकवणार. पण खरंच बरं वाटतं आज मला इथे येऊन आणि राहुल पंडित आय थिंक दोघेही माझे स्टुडंट्स होते आणि बरं वाटतं, की ते कुठल्या शिखरावर पोहोचलेले आहेत. अँड आज मला खरंच ऑन द ओकेजन ऑफ विमेन्स डे तुम्ही अनिरुद्ध आणि शशांक आणि राहुल जो टॉपिक घेतलाय विमेन्स हेल्थ तो फार महत्वाचा आहे. आणि जास्ती वेळ न घालवता मी तुम्हाला अनिमिया हा फार मोठा प्रॉब्लेम आहे शशांक. पहिल्यापासून गेले 50 वर्ष आपला देश अनिमियाशी झुंजवत आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, की 90% बायका आपल्या देशात अनिमिक होत्या पहिल्या. कारण आपला डायट फार डेफिशियंट आहे अनिमियामध्ये. आपल्याकडे वर्म्स चिकार होतात. म्हणजे जे जंत असतात ते इंटेस्टिनल वर्म्स चिकार होतात. तर ह्या 4-5 गोष्टींमुळे अनिमिया हा फार प्रेव्हलंट आहे. आणि ऑर्गनायझेशन्स म्हणजे आमची जी ऑर्गनायझेशन आहे फॉक्सी, मग आमच्या ज्या लोकल सोसायटीज आहेत, आम्ही आणि द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अनिमिया मुक्त भारत ही स्कीम चालू केलेली आहे आणि त्याच्यामुळे आता NHS सर्व्हे झाला, लेटेस्ट सर्व्हे जो आहे, त्याच्यात 50% बायका रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुपमध्ये अनिमिक असतात. आता त्याचा काय प्रॉब्लेम होऊ शकतो? अनिमिक असल्यामुळे बाळंतपण आणि जेव्हा एखादी स्त्री प्रेग्नंट होते, तेव्हा जे आयर्न स्टोअर्स असतात ते सगळे बाळाकडे जातात. त्यामुळे तिचं आयर्न स्टोअर्स कमी होतात आणि तिला कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात लाइक इन्फेक्शन्स, प्रीटर्म लेबर वगैरे आणि त्याच्यामुळे मग जे ब्लीडिंग होतं आणि त्याच्यामुळे आम्ही जसं म्हणतो काही-काही बायका म्हणजे गावातनं मरू पण शकतात त्याच्यामुळे. तर हां आणि हे करेक्टेबल आहे. साधी गोळी आयर्नची आपल्याला द्यायला पाहिजे. आणि आता जे नवीन आम्ही चालू केलेलं आहे, की डिलिव्हरी नंतर जर अनिमिया आम्हाला आढळला, तर ती बाई घरी जायच्या आधी आम्ही एक इंजेक्शन तिला देतो आणि त्यानी तो अनिमिया किंवा आयर्न जे आहे रक्तातलं ते करेक्ट होऊन जातं. इन्फर्टिलिटी जो माझा स्पेशालिटी आहे, त्याच्यात देखील जेव्हा पेशंट्स अनिमिक असतात, तेव्हा आम्ही आधी त्यांचा आयर्न स्टोअर्स वाढवतो. कारण आयर्नचा इफेक्ट नॉट ओन्ली अनिमियावर होतो, पण इव्हन इम्युनिटी वगैरेवर होतो. त्यामुळे आपल्याला होलिस्टिक अप्रोच घेणं आणि न्यूट्रिशन हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे भारतात पोषण अभियान आणि अनिमिया मुक्त भारत हे ॲक्चुअली एकत्र आलेले आहेत आणि आमच्या ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत, त्या एकत्र काम करतायत आणि तुम्ही जेव्हा घरात
तुम्ही जेवण करत असाल, तेव्हा लहान मुलांना म्हणजे ॲडॉलसंट जे आम्ही म्हणतो, जे स्त्रिया, मुली त्यांना व्यवस्थित जेवण दिलं जात नाही किंवा देअर इज स्टिल अ लॉट ऑफ डिस्क्रिमिनेशन गोइंग ऑन. तर ते जे जेवण पौष्टिक असलं पाहिजे. आय थिंक अ लॉट ऑफ एफर्ट चालू आहेत, की स्कूल्समध्ये हे प्रोग्राम्स चालू ले आहेत, की आयर्नच्या टॅब्लेट्स देतात. इनफॅक्ट अनिमिया असला तर गव्हर्नमेंट आपली फ्री आयर्नच्या टॅब्लेट्स देते आणि आपल्याला पण अवेलेबल आहे. आणि ही साधी गोष्ट आहे शशांक, व्हिच वी कॅन इझिली करेक्ट आणि लहानपणापासून केलं पाहिजे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. मॅडम फार छान बोललात तुम्ही अनिमियाबद्दल आणि मला ह्याच्या पुढचं म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की लहानपणापासून आपल्याला ह्याचं जे आहे मुलींचं संरक्षण केलं पाहिजे ॲनिमिक होण्यापासून. तर एखादी मुलगी जेव्हा त्यांची जेव्हा मेनार्की येते, जेव्हा त्यांना मासिक बरोबर. पाळी चालू होते आणि ती एक मग चाइल्ड बेअरिंग एजमध्ये यायला लागते. 20 वर्षाची, 18, 19, 20 वर्षाची व्हायला लागते. तर त्या वयातल्या मुलींनी आपली कशी काळजी घ्यावी, की त्यांची तब्येत जी आहे ती चांगली राहील. त्यांना जेव्हा पण त्यांची इच्छा असेल त्यांना आई होण्याची, तेव्हा आई होण्याच्या प्रक्रियेतून त्यांना कमीत कमी त्यांच्या शरीराला कमीत कमी त्रास होईल आणि हेल्दी बाळसुद्धा होईल. आणि त्याचबरोबर एक सिंपल काही गोष्टी तुम्ही तुमच्याकडून ॲज अ गायनॅक एक्सपर्ट, ॲज अ ऑब्स्टेट्रिक एक्सपर्ट सजेस्ट करू शकाल, की जसं आता उदाहरण आहे, की बऱ्याच देशांमध्ये एच-पी-व्ही व्हॅक्सिन दिलं जातं बिफोर दे बिकम ॲक्टिव्ह सेक्शुअली. तर आपल्याकडे असं काही आता प्रयोजन आहे का, की त्यांनी घ्यावं कंपल्सरी का घेतलं पाहिजे का नाही? थोड्याशा चाइल्ड बेअरिंग एज ग्रुपच्या ज्या विमेन्स आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं सांगा प्लीज. आय थिंक आपण अडॉलसंट अँड चाइल्ड बेअरिंग एकत्र घेऊया. म्हणजे जेव्हा त्यांना मासिक आलं. पाळी येते, तर एच-पी व्हॅक्सिन्स आपण विल डिव्हाइड इट इंटू डिफरंट पार्ट्स सो आपल्या ऑडियन्सला ते कळेल ते, की व्हॅक्सिन्स हे घेणं फार महत्वाचं आहे. तर 15 वर्षानंतर साधारण कुठल्या व्हॅक्सिन्स घ्यायला पाहिजे? एक म्हणजे रुबेला व्हॅक्सिन, जी आम्हाला पूर्वी मला माहिती आहे, की शाळेत द्यायची आम्हाला. 10वीत आम्हाला त्या व्हॅक्सिन्स द्यायच्या. आम्ही तर पळून जायचो, की इंजेक्शन नको म्हणून. पण आताची मुलं फार हुशार झालेली आहेत. तर रुबेला व्हॅक्सिन मुलींना देणं हे फार महत्वाचं आहे. कारण इट प्रिव्हेंट्स अबॉर्शन्स जेव्हा प्रेग्नन्सी राहते तेव्हा. सेकंडली इज एच-पी-व्ही व्हॅक्सिन. जसं राहुल तुम्ही बोललात, की बाहेरच्या देशात तर 11 आणि 9 वर्षात देतात अमेरिकेत. पण त्याच्यामागचं कॉन्सेप्ट काय आहे, की सेक्शुअली ॲक्टिव्ह मुलांना ते दिलं पाहिजे. आणि आता ती व्हॅक्सिन ॲक्चुअली मुली आणि मुलांसाठी दोन्हीसाठी अप्रूव्ह झालेली आहे. कारण इट प्रिव्हेंट्स सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस फ्रॉम द एच-पी-व्ही व्हायरस, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. आणि त्यांनी काय होतं, की जो सर्व्हायकल कॅन्सर आहे, 80 to 90% केसेस ज्या असतात, ह्या व्हायरसमुळे होतात. आणि त्यामुळे त्या मुलींना ते प्रोटेक्शन मिळतं. आणि सर्व्हायकल कॅन्सर इज वन ऑफ द बिगेस्ट किलर्स इन आवर कंट्री. त्यामुळे गव्हर्नमेंट बऱ्याचशा स्टेट गव्हर्नमेंट्समध्ये त्यांनी ही व्हॅक्सिन फ्री मुलींना देण्याची सोय केलेली आहे. पण मला वाटतं आपले जे प्रेक्षक आहेत त्यांनी आपल्या मुलींना डेफिनेटली ही व्हॅक्सिन द्यावी. आणि 3 डोसेस असतात 0 to 6 किंवा 016 डिपेंड्स तुम्ही कुठली व्हॅक्सिन घ्याल ती. तर ती व्हॅक्सिन रुबेला एकच डोस असतो, तो घेऊ शकतात. आणि रुबेलाचं कसं असतं आम्ही एक टेस्ट करतो. जर ती मुलीचे पॉझिटिव्ह नसले अँटिबॉडीज तर मग तिला व्हॅक्सिन देतो. तर बिफोर चाइल्ड बेअरिंग अनिमिया हे करेक्ट केला पाहिजे. मग आय थिंक शशांकजी मला सांगतीलच, मी त्यांच्याकडे पाठवते पेशंट, तिचं वजन नॉर्मल करा. म्हणजे फार कमी पण असून उपयोग नाही आणि फार जास्ती पण असून उपयोग नाही, कारण त्याचा इफेक्ट बाळावर होतो. आणि राहुल हे फार महत्वाचं आहे, की आजच्या जनरेशनला हे कळलं पाहिजे, की तुम्ही जर जो काय इन्सल्ट त्या बाळाला पोटात देता, गर्भाशयात देता, त्याचा इफेक्ट त्यांच्या वर नंतर होतं. म्हणजे 30च्या एजचा वगैरे, ज्याला बाकस हायपोथेसिस आम्ही म्हणतो, की 30-35 वर्षाचं झालं तर त्याला ब्लड प्रेशर होऊ शकतं, डायबिटीज लवकर होऊ शकतं. तर असे जे प्रॉब्लेम्स पोटात येऊ शकतात. यू हॅव टू प्रिव्हेंट अनिमिया, यू हॅव टू प्रिव्हेंट इन्फेक्शन्स. दुसरे ह्या मुलींच्यात अल्सो इज की मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स असले, तर सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस होऊ शकतात. म्हणजे इन्फेक्शन्स होऊ शकतात. त्यामुळे प्रोटेक्टेड सेक्स अँड अनवॉन्टेड प्रेग्नन्सीज
त्यामुळे प्रोटेक्टेड सेक्स, अनवॉन्टेड प्रेग्नन्सीज न होऊन देणं इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द हेल्थ ऑफ द गर्ल अँड हर चाइल्ड. Remember that. I think these are the few points, and diet is very very important. Folic acid जी आहे, साधी गोळी आहे, सिंपल गोळी फोलिक ऍसिडची आहे, जी घेतली की बाळातले डिफेक्ट्स कमी होतात. आय मीन एकदम कमी होतात. दुसरी गोष्ट जी मी डॉक्टर शशांक बरोबर, प्रोफेसर शशांक जोशी बरोबर मी केलेली, तर थायरॉइड. आय थिंक थायरॉइडचं महत्त्व लोकांना कळलेलं नाही, की थायरॉइड जो हायपोथायरॉइडिझम झालं, तर मी ॲक्चुअली पेशंट शशांकडे पाठवते, की बाबा थायरॉइड लेव्हल एवढी आहे, काय करायचं? अँड जर 10, 11, 12 वगैरे असतं, तर तो त्यांना एक्सप्लेन करतो, की चान्स ऑफ मेंटल रिटार्डेशन ऑफ द चाइल्ड इन्क्रीजेस. म्हणजे मंद बुद्धीचं बाळ होण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे ते थायरॉइड लेव्हल नॉर्मल असायला पाहिजे. व्हेन यू आर प्लॅनिंग प्रेग्नन्सी, आय थिंक प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग जे आहे, ते गायनोकॉलॉजिस्टकडे जरूर जाऊन करा. बिकॉज ते प्रीनेटल व्हायटमिन्स, मिनरल्स सगळं देतील. आणि आय थिंक इव्हन व्हिटॅमिन डीचं इम्पॉर्टन्स हल्ली आपल्याला कळलंय. आम्ही बायका उन्हात जात नाही. यू आर वर्किंग इनडोअर्स आणि परत वी डोंट गो आउट इन टू द सन. काळे होणार, कसे जाणार आम्ही उन्हात? तर त्यामुळे व्हिटॅमिन डी लेव्हल्स फार कमी असतात इंडियन पॉप्युलेशनमध्ये. तर हे सगळं नॉर्मल असायला पाहिजे. खूपच छान. सो नंदिताताई, तुम्ही पण प्राध्यापक आहात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नंदिताताई ह्यांचे वडील डॉक्टर डी वाय पाटील हे आपल्या भारतातले मोठे शिक्षण सम्राट आहेत आणि त्यांनी डी वाय पाटीलमध्ये त्या प्राध्यापिका आहेत, त्या टीचर्स आहेत. आणि नंदिताजी, आपला तुमचा मेन जो एरिया ऑफ स्पेशलायझेशन आहे तो इन्फर्टिलिटी आहे. आणि इन्फर्टिलिटीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना लक्षणं असतात. एकतर काय निराशा खूप असते, ते खूप फिरत येतात. मी पाहतो तुमचे पेशंट्स पूर्ण भारतातून आणि भारतातूनच्या मला अजूनही आठवतंय अमेरिकेतल्या जगप्रसिद्ध क्लिनिक्स म्हणून तुमच्याकडे पेशंट्स येतात. तर आपल्या विमलाताई रामस्वामी आहेत. इंग्रजीमध्ये आपण त्यांचा प्रश्न घेऊया. त्या म्हणतात की इन्फर्टिलिटीमध्ये एक इम्पॉर्टंट कॉज असतो एंडोमेट्रिओसिस म्हणून. हे एंडोमेट्रिओसिस म्हणजे काय आणि हे क्युरेबल आहे का? आणि अशा स्त्रीला ज्यांना मूल हवं असेल आणि त्यांना एंडोमेट्रिओसिसची लागण झाली असेल, त्यांना मग मूल होऊ शकतं का? कारण हा आपण आता थोडंसं इन्फर्टिलिटीवर थोडं बोलूया. आपल्याला थोडा वेळ आहे त्याच्यात. कारण हा एक आणि मूळ मुद्दा आहे. खूप लोकांना भीती असते. आणि हा थोडासा इंग्रजीमध्ये बोलूया कारण आपल्या विमलाताई रामस्वामी आहेत. तर ओके. विल टेक द क्वेश्चन इन इंग्लिश. Yeah, okay. I think this is a very, very important question which he's addressed. Endometriosis is not curable. Today, we have symptomatic treatment. म्हणजे we can give you medicines to control the disease so that it doesn't worsen. And there can be difficulty in bearing a child. So that is why it's my urge to you that if you are diagnosed with endometriosis, first thing you must do is ovarian reserve. एक simple test असते serum AMH. ही एक ब्लड टेस्ट असते, ही केलीच पाहिजे एंडोमेट्रियोसिसच्या प्रत्येक पेशंटमध्ये. म्हणजे त्यांनी आम्हाला गाईड मिळतो. जर ती नॉर्मल असली तर येस, दिस गर्ल कॅन कन्सीव्ह. आणि मग आम्ही सांगतो की प्लीज लवकर मूल घ्या. आता एखादी मुलगी माझ्याकडे आली, ती म्हणते आय एम स्टडिंग, आय डोंट वॉन्ट टू हॅव अ चाइल्ड सो अर्ली. सो देन टुडे वी हॅव आउट ऑफ द बॉक्स treatments available. So we freeze her eggs if she's unmarried, or we can freeze her embryos if she's married. There are so many girls who careers are taking off. They don't want to have a child now. They've just got married, the couple, 6 months, and they've been diagnosed with endometriosis. So they can freeze embryos, they can freeze eggs, because endometriosis मध्ये ovarian reserve drop होत जातो. It is a problem with the disease. आणि सर्जरी इज वन ऑफ द ट्रीटमेंट्स फॉर इट. पण सर्जरीनी देखील ओव्हेरियन रिझर्व कमी होतो. तर मी सर्जरी कुठल्या पेशंटसाठी ऑप्ट करते? व्हेरी यंग पेशंट्स, AMH चांगला असला, सिंगल एंडोमेट्रियोमा ovary, if there's a single endometrioma on the ovary, these are the patients' primary surgery. Recurrent surgery you should not do because you really damage that ovary. So these are the patients where surgery will help. And there is something called the endometriosis fertility index, which will खूपच actually tell us if the patient will conceive or not spontaneously. So it is a guide. It's not ki hey manje hets, but it is a बरोबर. guide. And endometriosis
is a disease which you should not take lightly in the reproductive age group. ह्याच अनुषंगाने ना एक कंटिन्युएशन प्रश्न आहे. मग आपण राहुल जींकडे जाऊया, की आपण बोलता बोलता म्हणाला की एम्ब्रिओ फ्रीजिंग आणि एम्ब्रिओ बँक, आणि आता खूप मुली आणि महिला येतात आणि त्या आम्हाला खूप वेळा प्रश्न विचारतात की मला एग्स फ्रीज करायचे आहे. तर हे खूप खर्चिक काम आहे का? आणि आणि हे शक्य आहे का? म्हणजे आपण फक्त पूर्वी सीमन बँक्स ऐकल्या होत्या. म्हणजे 20 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी. आता हे एम्ब्रिओ फ्रीजिंग हे फार महत्वाचं आहे आणि त्यालाच अनुषंगाने एक प्रश्न आहे अ, अ, विचारलेला अ, पाटील ताईंनी, की हे सरोगसी आणि एम्ब्रिओ फ्रीजिंग ह्या 2 गोष्टी आपल्याला खूप कृत्रिम वाटतात का? त्याच्यानी काही धोका होतो का? ह्या फ्रीज केल्यानंतर येणारी जी मुलं असतात, ही काही अशी वाकडी-तिकडी मुलं होऊ शकतात का? असं लोकांच्या बरोबर. मनात शंका असतात. तर हे भीती असते. हे खूपच सेफ भीती असते. तर थोडेसे आय एक थिंक शंका निवारण करा आणि मग आपण राहुलजींकडे जाऊया. या, या. आणि एक आय संक्षिप्त बोलूया आपण. ओके. संक्षिप्त म्हणजे शॉर्ट. ब्रीफ क्रिस्प शॉर्ट. क्रिस्प क्रिस्प. ओके. एग फ्रीजिंग हे 2007 मध्ये चालू झालंय शशांक, अँड इट इज व्हेरी मच अ एस्टॅब्लिश टेक्नॉलॉजी नाव. आता लोकं फ्रीज करतात त्यांची अंडी. देयर इज नो प्रॉब्लेम एट ऑल. दुसरा प्रश्न आय थिंक एम्ब्रिओ फ्रीजिंग यांनी काय त्रास होतो का? पहिलं एम्ब्रिओ फ्रीजिंग केलं गेलं 1985 मध्ये आणि ती बाळं आता यू नो हाऊ 35-40 इयर्सची झालेली आहेत. या टेक्नॉलॉजीचा काही इफेक्ट त्या बाळांवर दिसलेला आढळून आलेला नाहीये. So that is your second question. And the third question is that surrogacy and embryo freezing. आता जो लॉ आलेला आहे आपल्या कंट्रीमध्ये सध्या सरोगसी बंद आहे. ओके, कंप्लीटली. म्हणजे कुठल्याही युनिटकडे तुम्ही जा, सरोगसी इज बंद. सरोगसीचे बोर्ड्स फॉर्म होणार, मग डिफरंट यू नो बॉडीज फॉर्म होणार आणि मग प्रत्येक आय-व्ही-एफ सेंटरनी अप्लाय करायला पाहिजे फॉर द रजिस्ट्रेशन. ते आम्ही रजिस्ट्रेशनला अप्लाय करणार, त्याच्यानंतर सरोगसीचा नंबर येणार. मग इट्स बिकम लाइक एन ऑर्गन ट्रान्सप्लांट लॉ. सो द कपल हू नीड्स द सरोगसी हॅज टू गो टू अ बोर्ड आणि मग ते लिहून देणार की ओके ह्यांना सरोगसी इज व्हॅलिड. म्हणजे त्यांना काय प्रॉब्लेम असेल, हेरिडिटरी किंवा युटरस नसेल वगैरे, आणि मग ते येणार आणि जी मुलगी विदाउट टेकिंग एनी कॉम्पन्सेशन, अल्ट्रुइस्टिक सरोगसी जसं आपण ट्रान्सप्लांट करतो विदाउट एनी कॉम्पन्सेशन, तशा मुलीला ते कॅरी करावं लागणार. सो दिस इज हाऊ सरोगसी हॅज चेंज्ड इन आवर कंट्री. त्यामुळे हे मला वाटतं 6 महिने ते 9 महिने लागतील टिल वी रिस्टार्ट द प्रोग्राम अगेन. पण आता सध्या तरी इट इज नॉट अवेलेबल. एनी अदर क्वेश्चन आय मिस्ड आउट? नाही, नाही. राहुलजी. नो, थँक्यू मॅडम. सो मॅडम, आय थिंक आपण लहान मुलींबद्दल थोडंफार बोललात, ॲडोलेसंट आणि चाइल्ड बेअरिंग एजबद्दल बोललात. आपण आता तिसऱ्या स्त्रीच्या एका आयुष्याच्या ह्याच्याकडे जाऊया, जिकडे की मेनोपॉज. मेनोपॉज हा एक फार अगेन मोठा एक टप्पा आहे म्हणा. इंग्लिशमध्ये काय त्याला माइलस्टोन म्हणता येणार नाही, पण इट इज अ प्रोसेस थ्रू विच अ लेडी गोज आणि युजली इट इज डिस्क्राईब टू बी अ लिटल डिस्टर्बिंग फॉर देम. आणि त्याच्यात अजून काही लोक असतात ज्याच्यात की मिताली ताईंनी म्हटलंय की अर्ली मेनोपॉज. थोडं मेनोपॉज बद्दल तुम्ही सांगाल का? आणि मग मिताली ताईंचा प्रश्न की अर्ली मेनोपॉज काय असतो आणि मग त्याच्यामध्ये त्यावेळेस एखाद्या स्त्रीने आपली कशी काळजी घ्यावी, दॅट इज वॉट. आणि मग हे ऑस्टिओपोरोसिस पण अर्पिताजी विचारतात. आय थिंक दे आर ऑल इंटरलिंक्ड क्वेश्चन्स वाटतात ते सगळे. Absolutely. तर मेनोपॉज ॲक्च्युअली इज व्हेरी, व्हेरी इम्पॉर्टंट. कारण आम्ही बायका आमचं 1/3 टू नियरली हाफ द लाईफ आता लॉन्जिव्हिटी एवढी वाढलेली आहे की यू स्पेंड इट इन मेनोपॉज. आणि म्हणजे आम्ही जे स्पेंड करतो ते इन अ हॉर्मोन डेफिशियंट स्टेट स्पेंड करतो ॲक्च्युअली, की तो हॉर्मोन आमच्या शरीरात नाहीये. आणि इंडियामध्ये एस्पेशली आमचं जे संशोधन झालेलं आहे ते दाखवतं की इंडियन विमेन 7 वर्ष लवकर मेनोपॉज अटेंड करतात, तुम्ही अमेरिकन किंवा UK, युरोपच्या मुलींपेक्षा. त्यामुळे मेनोपॉज हा फार मोठा प्रश्न आहे इंडियन डॉक्टर्स समोर सुद्धा. आणि जो माझं जनरेशन आहे, एका स्टडीमुळे फार सगळे घाबरलेले, ते HRT नाही दिलेलं. पण जे ममताचं दिघेंचा प्रश्न आहे की अर्ली मेनोपॉज, मिताली आय थिंक दिघेंचा प्रश्न होता की अर्ली मेनोपॉजला तुम्ही हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी घ्यायला पाहिजे. ॲट लीस्ट टिल यू अटेन द नॅचरल एज ऑफ मेनोपॉज विच इज 50 इयर्स. आणि आता सध्या जगात
हे चालू झालेलं आहे, की यू शुड टेक द हॉर्मोन रिप्लेसमेंट. आणि बरेचसे चे वेगवेगळे प्रकार आलेले आहेत आणि टेस्टिंग केल्यावर काही प्रॉब्लेम येत नाही. आय थिंक बऱ्याचशा हल्ली नवीन-नवीन टेस्ट्स आलेल्या आहेत आणि जे इव्हन प्रिसिशन मेडिसिन जे बोलतो आम्ही, ते आमच्या बायकांच्या म्हणजे इव्हन इन ऑब्स्टेट्रिक्स इट हॅज कम अँड आम्ही 300-400 जीन स्टडी करू शकतो एखाद्या स्त्रीचे आणि बघू शकतो तिच्याकडे जर ओव्हेरियन फेल्युअरची जीन असली, तर दॅट वुमन वी कॅन वॉर्न हर, की बाबा तू मुलं लवकर कर, कारण तुझा चान्स आहे, की तुला मेनोपॉज लवकर येऊ शकेल आणि ह्या मुलींना एच-आर-टी देणं महत्वाचं आहे. आणि मी आता बिलीव्ह करते, की एच-आर-टी घेणं काही प्रॉब्लेम नाही. आय थिंक वन्स यू आर 40 प्लस एच-आर-टी घ्यायला काहीच हरकत नाही आणि आता जे जगात जे कन्सेन्सस आहे, की दे हॅव नॉट रिटन इट डाउन कारण सगळेजण जरा द्यायचं, नाही द्यायचं वगैरे. बट मला माहिती आहे, की बरेचसे डॉक्टर्स जे अँटी एजिंग करतात, इट्स अ स्पेशालिटी. अँटी एजिंग करतात. ते सगळे हॉर्मोन्स देतात राइट टिल यू आर 90 इयर्स ओल्ड इफ यू लिव्ह टिल 90 आणि त्याच्यात इस्ट्रोजन हार्मोन, प्रोजेस्टेरॉन हार्मोन आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोन इनफॅक्ट बरेचसे लोक इव्हन DHEA हार्मोन देतात. त्यामुळे हे जे नवीन सायन्स आलेलं आहे, वी हॅव टू कीप टच विथ दॅट अँड अंडरस्टँड दॅट विमेन नीड हेल्प. कारण इट इज नॉट फेअर. माय लाईफ डझंट एंड ॲट 40. My life begins at 40. For any woman, her responsibilities are over. तुम्ही आज Women's Day वर बोलताय, तर her life should begin at 40 and not start with all these problems like osteoporosis, everything. All these problems arise because of the hormone deficiency. And I'm sure Shashank जास्ती त्याच्यावर बोलू शकेल. बट माझा पर्सनल ओपिनियन आहे, की life begins at 40 and we must make these golden years for the women very, very healthy. That is what is important. एक्सलंट. खूपच छान. रिअली गुड. हेल्दी आणि हॅपी हे फार महत्वाचं समीकरण तुम्ही Yeah. सांगितलं. आपण थोडे रॅपिड फायर प्रश्न घेऊया. तर Wow. रॅपिड फायर मध्ये पहिला प्रश्न असा आहे, की गुरुदेवी गुलार्गीने विचारलाय, माझ्या आईला खूप प्रमाणात लघवी होते. तिचं वय 70 आहे, गर्भाशय काढलेला आहे. काही परिणाम आहे का? हे जी लघवी सतत होणं, खोकल्यावर किंवा ह्याच्यावर त्याला मी स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स म्हणतो. हल्ली वी कॅन डू अ ट्रान्सव्हजायनल रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन म्हणतात त्याला, ज्याच्याने वेव्हज जातात अँड SUI कॅन बी कंट्रोल. तर ते आधी ट्राय करू शकतो. नाहीतर आम्ही एक स्टिच घेतो. सर्जरी पण करू शकतो. गौरांगी राऊत विचारतायत, की मॅडम नमस्कार. HPV व्हॅक्सिनचा काही रोल मॅरेज नंतर आहे का? एनी एज, राइट टिल 40 यू कॅन टेक इट एनी टाईम. राहुलजी? ना आय थिंक हे दोन मोठे महत्वाचे प्रश्न होते. मॅडम, आता तुम्ही आम्हाला 7:30 पर्यंत वेळ दिला, अगदी 1च मिनिटं उरला आहे. त्यामुळे तुम्हाला काही स्पेसिफिकली मेसेज द्यायचा आहे वुमेन्स डे करता आणि वुमेन्स हेल्थ करता, तो आम्ही तुमच्याकडून ऐकू इच्छितो. आणि एक अर्पिताजींनी आत्ता प्रश्न विचारलाय, परत त्याचं उत्तर देऊ शकता तुम्ही. रोल ऑफ एक्सरसाइज आणि इन SUI, रोल ऑफ एक्सरसाइज इन स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स, आणि पॅप स्मिअर कधी करावा, वर्षातून एकदा का जास्ती वेळा? आय थिंक फर्स्ट वील टेक द SUI. किगल्स एक्सरसाइजेस हे आम्ही पूर्वी शिकवायचो करायला. पण हल्ली एक चेअर मिळते. सो इट इज थेरपी. तुम्ही तिथे बसल्यावर स्टिम्युलेशन येतात आणि ते आपोआप एक्सरसाइज होतात. तर यू कॅन किगल्स एक्सरसाइजनी जर बरं नाही झालं, तर यू कॅन टेक दॅट थेरपी आणि त्यांनी जर बरं नाही झालं, तर मग सर्जरी. दुसरा काय प्रश्न होता तुमचा? सॉरी. दुसरा प्रश्न होता पॅप स्मिअर एकदा करावं वर्षातून का जास्ती करावं, कधी करावं? सी ॲटलीस्ट मेनोपॉज येईपर्यंत दरवर्षी आम्ही रेकमेंड करतो. पण जर HPV व्हॅक्सिन घेतली असली, तर दर 3 वर्षांनी केलं, म्हणजे पहिले 3 वर्ष रोज दरवर्षी करायचं आणि त्याच्यानंतर दर 3 वर्षांनी. आणि एकदा मेनोपॉज लागल्यावर 3 वर्षांनी केला तरी चालतो. देयर इज नो प्रॉब्लेम. शेवटचं तुमचं मनोगत मॅडम. ब्रॅका आपलं. टेस्टिंग अँड प्रिव्हेन्शन ऑफ CA. सी ब्रॅका पॉझिटिव्ह फार कमी बायका असतात. त्यामुळे युनिव्हर्सल टेस्टिंग हे कॉस्ट इफेक्टिव्ह नसतं. पण तुमच्या फॅमिलीत जर कोणालाही लवकर
यंग एजला कॅन्सर झाला असेल, फर्स्ट डिग्री रिलेटिव्हमध्ये, म्हणजे मामा, काका, मावशी, कझन ब्रदर वगैरे, किंवा एका माणसाला एकाहून अधिक टाईपचे कॅन्सर एकाच माणसाला झाले असले, तर आय थिंक मग ते हेरिडिटरी कॅन्सर सिंड्रोम्समध्ये येतात. आणि त्याच्यावर सुपर टेस्टिंग हल्ली अवेलेबल आहे, जेनेटिक टेस्टिंग, ते तुम्ही करू शकता. सो फॅमिली हिस्ट्री जर असली तर इट इज वर्थ डुईंग, आय थिंक. अँड आय थिंक माय मेसेज, राहुल, first of all, I really enjoyed talking with you all, and it was very, very stimulating. And being an infertility specialist and being a woman, I believe in women's empowerment. ओके, तर आपलं सायन्स अँड टेक्नॉलॉजी ह्या बायकांना कसं एम्पॉवर करू शकतं. इट्स अ व्हेरी रॅडिकल थॉट प्रोसेस. सगळेजण माझ्याबरोबर अग्री पण करत नाहीत, बट दॅट इज माय थॉट प्रोसेस, की जर तुम्हाला तुमची फर्टिलिटीची काळजी असेल अँड यू वॉन्ट टू ॲडव्हान्स इन युअर करियर, यू वॉन्ट टू डू study, and you don't have time to have a child, you've not met the right man, I think freeze your eggs. कारण तुझं बायोलॉजिकल क्लॉक स्टॉप करते त्या पॉइंटला. आणि एग्स फ्रीज करून ठेवल्यामुळे यू कॅन हॅव अ चाइल्ड मच लेटर इन युअर लाईफ. लाईक माय पेशंट हू इज विलिंग टू टॉक अबाउट डायना हेडन, तिने 34 इयर्सला फ्रीज केली अंडी, आणि 40 इयर्स नंतर 3 बाळं तिला झाली out of those eggs. So I think it's women empowerment. It gives freedom to the girl to think what she needs to do or what she wants to do. I'm not saying that everyone should do it. And sometimes a lot of people don't even need it. They get pregnant on their own. But it's like an insurance backup. It's not 100%, which I really must underline here. It is about 70%, 60 to 70% live birth rate, म्हणजे मूल होण्याचे chances. But it is, I think, a great technology which has come to the help of, besides disease. I think this is a very good advantage of this technology. So I think I want to wish all the women happy Women's Day. आणि because Shashank, जसं तुम्ही बोललात की women there is gender discrimination, and that is why this International Women's Day is celebrated. So I want to thank all you three men for recognizing the women and dedicating this episode specially to women. I think we are very grateful, and I'm sure the women all over are really, really happy with your conversation and your information which you have managed to get from me. खूपच सर. छान, खूपच छान नंदिताई. आपला खूप धन्यवाद. बायोलॉजिकली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्त्री किंवा महिला हे एक सुपिरियर सेक्स आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला नमन करतो. Oh. त्यामुळे तुमचा धन्यवाद. तुम्ही खूप बिझी आहात. दिल्लीमध्ये तुमची मोठी कॉन्फरन्स आहे, आणि तरी पण तुमच्या वेळामध्ये तुम्ही वेळ काढला आमच्यासाठी. तर माझे आणि अनुरुद्ध आणि ऑफकोर्स डॉक्टर राहुल पंडित यांच्यातर्फे तुमचे मनपूर्वक आभार मानतो, तुमचं अभिनंदनही करतो. आणि असंच तुम्ही खूप यशस्वी राहा आणि खूप काम करत राहा. तुमच्यामुळे अनेक स्त्रियांना त्यांच्या आरोग्यामध्ये एक नवीन दिशा मिळते. आणि तुमचा एक जो छोटासा मेसेज होता की हॅपीनेस आणि हेल्दी, तर ह्या दोन्हीवर तुमचा जो फोकस आहे स्त्रियांच्या आरोग्याबद्दल, हा खूपच छान आहे. तो तुमचा एक कसा एक हॅशटॅग आहे आज की हेल्दी अँड हॅपी वुमन, डॉक्टर नंदिता पालशेतकर फॉर यू. राहुल. And life begins at 40 hashtag. Yes. अनुरुद्ध, Thank you. धन्यवाद मॅडम. धन्यवाद. धन्यवाद Thank you. श्रोते. धन्यवाद.